नमस्कार, आज मी तुम्हाला शेंगोळे बनवून दाखवणार आहे। हे आहे ज्वारीचं पीठ, हे कणिक आहे, हरभऱ्याच्या डाळीचं बेसन आहे, हे आहे तेल, हे जिरं, हे ओवा, हे हळद, हे तिखट, हे आहे लसणाची पेस्ट, हे मीठ, मिरचे, हे आहे कांद्याचा पाला। आता आपण 4-5 मिरची काढून घेणार आहोत। चांगले आपल्याला बारीक काढून घ्यायचे आहे मिरचे। मित्रांनो, ही शेंगोळे नावाची रेसिपी अतिशय चवदार लागते। विदर्भातली ही एक मेजवानीच आहे, पूर्वीच्या काळातली, आजच्या काळातली नाही। पण मित्रांनो, ही रेसिपी तुम्ही करून पहा, चांगली लागते खायला। काढून झालेलं आहे आपलं। आता आपण कांद्याचा पाला कापून घेणार आहोत। आता आपण हे ज्वारीचं पीठ आहे टाकून घ्यायचं आपल्याला। एक वाटी आहे आपलं गव्हाचं पीठ, नाही बेसन आहे 1 चमच मोठ्या चमच्यानं। आता आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा। याच्यात तुम्ही सांबार टाकू शकता, आमच्याकडे सांबार नाही आहे। आता आपण तिखट टाकून घेणार आहोत याच्यात थोडंसं 1 चमचा, हळद टाकून घेणार आहोत 1/2 चमचा, मीठ टाकणार आहोत आपण चवीनुसार। आता आपण मिक्स करणार आहोत। भिजवून घेणार आहोत पाणी टाकून। हे कणिक आपल्याला घट्टच ठेवायचे आहे, पातळ करायची नाही आहे, घट्टच आपल्याला ठेवायचे आहे। झाली आपली आता कणिक मळणं। आता आपण गॅस लावून घेणार आहोत। आता तेल टाकून घेणार आहोत आपण। आता जिरं टाकून घेणार 1 चमचा, गॅस कमी करून घेणार आहोत। आता आपण कांद्याचा पाला टाकून घेणार आहोत। याच्यात तुम्ही कढीपत्ता आणि सांबार टाकू शकता, आमच्याकडे नाही आहे। आपण आता लसण टाकून घेणार आहोत बारीक केलेला। पण आता मिरची टाकून घेणार आहोत, फिरवून घेतो। मित्रांनो, ही आमच्या गावाकडची म्हणजे विदर्भातली लोकप्रिय रेसिपी आहे। म्हणजे आम्ही लहानपणापासून ही रेसिपी खात आलो आहे। आमच्या लहानपणी आमची आई ही रेसिपी आम्हाला करून द्यायची, कारण तर त्यावेळी आम्हाला जास्त भाज्या भेटत नव्हत्या। त्यावेळी जास्त आमच्याकडे वरण असे, तर वरण खाऊन आम्ही तरसलो तर ही रेसिपी आई करून द्यायची। म्हणजे वरणामध्ये आमची आई शेंगोळे करून द्यायची, चांगली लागायची। तुम्ही ही रेसिपी वरणामध्ये बनवू शकता आणि अशीही बनवू शकता रस्सेदार। एक दिवस वरणाची रेसिपी दाखवतो। पटापटा व्हिडिओला लाईक मारा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा। सोबतच येणारी बेल वाजवून आल चिन्हावर क्लिक करा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओची सूचना तुम्हाला पोहोचेल आणि ते व्हिडिओ तुम्हाला त्वरित पाहता येतील। आता आपण तिखट टाकून घेणार आहोत, हळद टाकून घेणार आहोत आपण, मीठ टाकून घेणार 1 चमचा, सांबारनं कढीपत्ता असती तर चांगली चव आली असती। आता आमच्याकडे नाही आहे सांबार, पण तुम्ही टाकू शकता। आता आपण पाणी टाकून घेणार आहोत। गॅस आपल्याला फुल करायचा आहे, पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे। भावा बहिणींनो, आपला रस्सा तयार होत आहे तोपर्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो, म्हणजे आपण याच्यामध्ये कोथिंबीर अजिबात टाकली नाही, कारण तर आमच्याकडे कोथिंबीर नाही। आमच्याकडे 7 दिवसाचा बाजार असतो गुरुवारी। उद्या गुरुवारी बाजार आहे, उद्या आणा लागेल कोथिंबीर। आणि मित्रांनो, कोथिंबीर जरी आणून ठेवली तरी आमच्याकडे ती कोथिंबीर खराब होऊन जाते, वाळून जाते, कारण तर आमच्याकडे फ्रीज नाही आणि फ्रीज ठेवायला जागासुद्धा नाही। हे बघा, कमी जागा आहे, कमी जागेमध्ये आम्ही काम करत आहोत। तुमची अशीच साथ राहू द्या। तर या कामासाठी स्पेशल खोली पाहिजे।
तर आम्ही खोलीसुद्धा बनवून नंतर आम्ही एका शिला खडसे नावाच्या ताईने प्रश्न केला होता का तुम्ही जवळ बसू नका सिलेंडरच्या जवळ. त्यांचं बरोबर आहे, पण आता काय उपाय नाही. आम्हाला असं सिलेंडरच्या जवळ बसावंच लागते आम्हाला. हे बघा असं दाटीवाटीने जागा आमची व्यापलेली आहे, छोटीशी खोली आहे. आपल्याला आता शेंगोळे बनवून घ्यायचे आहे. मित्रांनो हे बघा सुमित्रा ताई शेंगोळे बनवून दाखवत आहे. अशा प्रकारे तुम्ही शेंगोळे बनवा. अशी लांबोळी गोळी तयार करून हाताने चांगली फिरवून घ्यायची. तुम्हाला जेवढे बनवायचे आहे लहान मोठे तेवढे बनवून घेऊ शकता. अशाच प्रकारे तुम्ही गोल गोल बनवून घेऊ शकता. एक आपला बनला आहे, दुसरा बनवणार आहे. आपला दुसरा बनला आहे. अशाच प्रकारे आपल्याला शेंगोळे बनवून घ्यायचे आहे. आपले शेंगोळे बनवणे झाले आहे. आपल्या पाण्याला आता उकळी आलेली आहे चांगली. आता आपण शेंगोळे टाकून घेणार आहोत. टाकून झालेले आहे. आपण आता 15 मिनिटं याले चांगलं उकळी येऊ द्यायची आहे. चांगले शिजलेले आहे आपले शेंगोळे. हे बघा भावा बहिणींनो, आपले शेंगोळे मस्तपैकी शिजले आहे. चांगला खमंग वास सुटला आहे. आता या रेसिपीवर आम्ही ताव मारणार आहोत. तुम्ही सुद्धा जेवायला या. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशीच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.